पालकमंत्री दीपक केसरकर पुन्हा आमदार नको या एकाच हेतून आपण भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेली यांना समर्थन देत आहोत। त्यामुळे येथील जनतेनं भविष्यात केसरकर पुन्हा निवडून येऊ नये यासाठी तेलींच्या पाठीशी राहावं असे आवाहन माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी आज येथे केलं। आमदार नितेश राणे यांच्या प्रचारासाठी 15 ऑक्टोबरला मुख्यमंत्री येणार आहेत। त्या ठिकाणी स्वाभिमान पक्ष भाजप पक्षात विलीन करण्यात येईल असेही श्री राणे म्हणाले। त्यात आम्ही प्रतिक्रिया काय द्यावी? एक म्हणतो विलीनीकरण होणार, दुसरा म्हणतो शक्यता नाही। मग आम्ही काय म्हणायचं? दोन्ही नेत्यांनी सिनियर नेत्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय तिथे। काँग्रेस राष्ट्रवादी त्यांच्या विधानानंतर असं म्हटलं की हतबल झाली, त्यांनी काय सांगायला पाहिजे? हतबल झाली, हतबल झाली आई पुढे काँग्रेस राष्ट्रवादी। महाराष्ट्र विधानसभा निवडणूक येणाऱ्या 21 ऑक्टोबर रोजी होऊ घातली आहे। ही निवडणूक होत असताना सावंतवाडी मतदारसंघामधून शिवसेना राष्ट्रवादी असे उमेदवार आहेत। युती असल्यामुळे शिवसेनेचा उमेदवार आहेत, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नसला तरी या मतदारसंघात दीपक केसरकर हे आमदार आहेत। मागील 5 वर्षांचं कामकाज या भागातला विकास ठप्प केलेला आहे। एक निष्क्रिय आमदार म्हणून त्यांची ख्याती झालेली आहे। या भागातले कोणतेही प्रकल्प सुरू केले नाहीत, त्याला निधी आणला नाही। जी आश्वासन दिली आणि घोषणा केल्या त्या घोषणा कोणत्याच पुऱ्या करू शकल्या नाहीत आणि म्हणून परत दीपक केसरकर निवडून येऊ नये म्हणून अपक्ष उमेदवार या मागच्या वेळेला दुसऱ्या नंबरला होते, पराभूत झाले होते, ते राजन तेली हे अपक्ष उभे आहेत। त्यांना माझ्या वतीने, महाराष्ट्र स्वाभिमानच्या वतीने आमचा संपूर्ण पाठिंबा राजन तेली यांना असेल। काही करून आम्हाला दीपक केसरकर हा आमदार म्हणून निवडून येता कामा नये याच एका हेतूने आम्ही राजन तेलीला समर्थन देतोय। आम्हाला विकास हवा आहे। सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तिन्ही तालुक्यामध्ये जी रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे, अनेक विकास प्रकल्प ठप्प झालेले आहेत, बेकारी वाढलेली आहे आणि हे सर्व प्रश्न पाहता या कुठल्याही प्रश्नाला न्याय देण्याचं काम दीपक केसरकरने केलं नाही आणि म्हणून मी म्हणालो की निष्क्रिय आमदार आहे, निष्क्रिय मंत्री होते, परत निवडून येऊ नये यासाठी इथल्या मतदारांनी, जनतेने तुमचा विकास करू शकेल असे उमेदवार आता उभे असल्यापैकी राजन तेली आहेत, तर त्यांना निवडून द्यावं असं मला वाटतं।